नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. गव्हर्नमेंट जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलोय. डाक विभागातर्फे भरती निघाली आहे. अप्लाय कसं करायचं या वेबसाईटची पण लिंक आपल्या समोर आहे आणि मित्रांनो ही PDF सुद्धा आहे. डिपार्टमेंट ऑफ पोस्ट इंडिया महाराष्ट्रमध्ये जॉब आहे ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकतात. खूप चांगली संधी आहे. डिटेलमध्ये सांगतोय कारण की इथे जागा पण भरपूर आहे. 257 जागा आहेत आणि पेमेंट पण चांगला असणार आहे. फक्त तुमचं 10वी झालंय 12वी झालं आहे तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकतात. सो डिटेलमध्ये सांगतोय त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आयकॉनिक मराठी चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ऑलवर क्लिक करा. म्हणजे हे सगळे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला फ्रीमध्ये मिळत जातील. तर मित्रांनो, तुम्हाला या पोस्ट भरतीसाठी अप्लाय करायचंय तर महत्त्वाच्या तारखा समजून घ्या. 28/10/2021 पासून फॉर्म भरणं सुरू झालंय. 27/11/2021 पर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकतात. म्हणजे 27/11 ही शेवटची तारीख आहे. आता या पोस्ट कोणत्या आहे आणि किती पेमेंट मिळणार आहे ते पण यांनी सांगितलं आहे. पोस्टल असिस्टंट आहे त्यासाठी 25,000 तर 81,000 रुपये पेमेंट असतो. बाकीचे अलाउन्सेस सुद्धा ऍड होतात. त्यानंतर पोस्टमन आणि मेलगार्ड, तुम्हाला माहिती आहे पोस्टमनचं काम काय असतं, तर त्याला इथे 21,000 तर 69,000 रुपये पेमेंट प्लस अलाउन्सेस. आणि मल्टीटास्किंग स्टाफ ज्यावर तुम्ही फक्त 10वी पास आहात तरी अप्लाय करू शकतात. तुमचं कम्प्युटरचा कोर्स झालेला पाहिजे किंवा कम्प्युटरच्या कोर्सचं सर्टिफिकेट तुमच्यासाठी आहे हे पण इथे बंधनकारक सांगितले. म्हणजे 12वी प्लस कम्प्युटरचा कोर्स तुमचा झालेला पाहिजे म्हणजे तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आता मित्रांनो, किती पोस्ट आहे किती पदं आहेत ते पण समजून घ्या. हे बघा, पहिलं जे आहे पोस्टल असिस्टंट आहे 93 जागा आहेत. स्पोर्टिंग असिस्टंट आहे 9 जागा आहे. पोस्टमन आहे 113 जागा आहे. मेलगार्डसाठी ते काहीच नाही आणि मल्टीटास्किंग स्टाफ यासाठी 42 अशा 257 जागा आहेत. आता इथे रिझर्वेशन पण आहे, त्याबद्दल पण इथे डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. तुम्ही PWD मध्ये येता तर तुम्ही पण इथे ऍप्लिकेशन करू शकतात. तुमच्यासाठी पण इथे काय टर्म्स अँड कंडिशन आहे, कशा प्रकारचं पाहिजे ते पण इथे डिटेलमध्ये यांनी या PDF मध्ये सांगितलंय. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. आयकॉनिक मराठी टेलिग्राम चॅनलवर टाकली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो, इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे तर सगळ्यात आधी तुम्ही भारताचे नागरिक पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, एज लिमिट 18 ते 27 वय तुमचं आहे तर तुम्ही इथे अप्लाय करू शकतात. आणि तुम्ही कास्टमध्ये येतात तर तुम्हाला इथे वयाची सूट सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही पहिल्या पोस्टसाठी अप्लाय करतात तर 18 ते 27 वय, दुसऱ्या पोस्टसाठी अप्लाय करतात म्हणजे पोस्टमनसाठी हे 12वीच्या बेसवर आहे 18 ते 27 वय तुमचं पाहिजे. आणि तुम्ही 10वी पासवर अप्लाय करतात मल्टीटास्किंग स्टाफसाठी तर 18 वय ते 25 वय तुमचं आहे, तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आता इथे रिलॅक्सेशन दिलं आहे. तुम्ही SC ST मध्ये येतात तर 5 वर्ष, त्याच्यानंतर यासाठी पण 5 वर्ष आणि तिसऱ्या पोस्टसाठी पण 5 वर्ष. OBC मध्ये 3 वर्ष, त्याच्यानंतर PWD असाल तर 10 वर्ष, PWD SC ST असाल तर 15 वर्ष, PWD OBC असाल तर 13 वर्ष. एक्स सर्व्हिसमॅन आणि बाकी तुम्ही गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असाल तर तुमच्यासाठी पण इथे सूट दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे तर सोपं आहे मित्रांनो. तुमचं 12वी झालेलं पाहिजे आणि तुमचं कम्प्युटरचा एखादा कोर्स झालेला आहे, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे तर तुम्ही इथे अप्लाय करू शकतात पहिल्या पोस्टसाठी. दुसऱ्या पोस्टसाठी पण तसंच आहे, तुमचं 12वी झालेलं पाहिजे, त्यानंतर तुमच्याकडे कम्प्युटरचा कोर्स झालेला आहे तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर तिसरी जी पोस्ट आहे त्यामध्ये फक्त तुम्ही 10वी पास आहात, कम्प्युटरचा कोर्स तुमचा झालेला आहे, तुम्ही इथे अप्लाय करू शकतात. आणि तुम्हाला मराठी आली पाहिजे कारण की महाराष्ट्रासाठी आहे. तुम्ही जर गोव्याकडनं अप्लाय करत असाल तर मराठी आणि कोकणी तुम्हाला आली पाहिजे. आता मित्रांनो, या सगळ्या ज्या जागा आहेत त्या स्पोर्ट्ससाठी आहे. म्हणजे तुम्ही एखादा खेळ खेळले आहे भारतासाठी, नॅशनल इंटरनॅशनल किंवा कॉलेज युनिव्हर्सिटी स्तरावर तुम्ही खेळलेला आहे तर तुमच्यासाठी या जागा आहेत. जे पण तुमचे मित्र आहेत ज्यांनी स्पोर्ट्समध्ये काम केलेलं आहे, स्पोर्ट्स खेळलेले आहे, अवॉर्ड वगैरे जिंकले आहे, त्या सगळ्यांना शेअर करा कारण की त्यांच्यासाठी ही भरती आहे. आता कुठले कुठले स्पोर्ट्स आहे तर इथे बघा सगळे नाव दिले, जवळपास सगळे स्पोर्ट आहे. म्हणजे क्रिकेट, बॅडमिंटन, बास्केटबॉल, पोलो, जवळपास सगळ्याच प्रकारचे इथे स्पोर्ट्स आहे. मल्लखांबापासून सगळेच आहे. हे बघा एवढे आहेत, 64 स्पोर्ट्स आहे म्हणजे जवळपास सगळेच आहे. जर तुम्ही यापैकी काही केलं असेल तर इथे अप्लाय करू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे सिलेक्शन कसं होणार आहे तर इथे कुठल्याही प्रकारची यांनी एक्झाम वगैरे ठेवली नाही आहे. जे पण तुमचे मार्क असेल मागे पडलेले त्या बेसिसवर हे सिलेक्शन करणार आहे. सो बेस्ट आहे, म्हणजे एक्झाम पण द्यायची नाही आहे, काय द्यायचं नाही, जस्ट तुमचं जे मार्क पडले होते त्या बेसिसवर सिलेक्शन होणार आहे.
फक्त तुम्ही स्पोर्ट्समध्ये पाहिजे 10वी-12वी झालंय प्लस तुमच्याकडे कम्प्युटरचं सर्टिफिकेट आहे, तुमच्या सगळ्यांचं इथे सिलेक्शन होऊ शकतं. फक्त एवढंच आहे, एक्झाम वगैरे काही द्यायची नाहीये. आता पहिला प्रेफरन्स कोणाला देणार आहे, जर तुम्ही इंटरनॅशनल स्तरावर खेळलेले आहे कॉम्पिटिशन तर तुम्हाला पहिला प्रेफरन्स देणार आहे. त्यानंतर दुसरा प्रेफरन्स कोणाला देणार आहे, तुम्ही स्टेट लेवलला खेळलेले आहात तर तुम्हाला मिळणार आहे. थर्ड कोणाला मिळणार आहे, तुम्ही युनिव्हर्सिटी अंदर एखादी कॉम्पिटिशन केली आहे, तिथे खेळली आहे, तिथे प्राइज मिळालं आहे तर तुम्हाला मिळणार आहे. चौथं कोणाला मिळणार, कॅन्डिडेट हू हॅव रिप्रेझेंट द स्टेट स्कूल इन द नॅशनल स्पोर्ट्स गेम फॉर स्कूल तुम्हाला मिळणार आहे. 5th आणि 6th म्हणजे जवळपास सगळ्यांसाठी शाळेय लेवलपासून तर इंटरनॅशनल लेवलपर्यंत तुम्ही स्पोर्ट्स खेळला आहे, अवॉर्ड मिळवला आहे तर तुम्हाला इथे मिळू शकतं आहे. तुम्ही इथे फॉर्म भरू शकतोय. डिटेलमध्ये मी आपल्या PDF मध्ये ही सगळी माहिती सांगितली आहे. क्रीडाची पात्रता काय तुम्ही मराठीमध्ये वाचू शकता जेणेकरून तुम्हाला समजणं सोपं जाईल. आता मित्रांनो, रजिस्ट्रेशन करायचं, फॉर्म कसा भरायचा, तर ही बघा यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. यावर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन म्हणून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला सगळ्यात आधी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. ऑलरेडी अकाउंट असेल तर तुम्ही लॉग इन करू शकतात. रजिस्ट्रेशन केल्यानंतर इथे तुम्हाला फी पेमेंट करायची आहे. फी पेमेंट किती आहे तर 200 रुपये आहे. म्हणजे तुम्ही जर कास्टमध्ये असाल, महिला असाल तर तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारची फी नाही आहे. इथे बघा दिलेलं आहे हाऊ टू फिल फॉर्म, तर इथे तुम्ही क्लिक करून हा फॉर्म भरू शकतात. सगळी माहिती टाकायची आहे. त्यानंतर फी पेमेंट करायची जी की 200 रुपये आहे. कास्टमध्ये आहात, महिला आहात, तुमच्यासाठी इथे फी नाही आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही फी पेमेंट केल्यानंतर तुम्हाला अप्लाय ऑनलाईन करायचं. जो पण फॉर्म येईल मग तुमची सगळी माहिती, कोणता स्पोर्ट्स खेळला आहे, कितवी शिक्षण झालं आहे, काय झालं आहे ते सगळं तुम्हाला भरून घ्यायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. गव्हर्नमेंट जॉब आहे, अनेक जण प्रयत्न करत असतात, अनेक जणांना गव्हर्नमेंट जॉब पाहिजे आहे. इथे बघा याची नोटिफिकेशन पण येते आहे. स्पोर्ट कोटा रिक्रुटमेंट नोटिफिकेशन आलेली आहे, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकतात. महाराष्ट्रासाठी आहे, आंध्र प्रदेशसाठी आहे. महाराष्ट्रासाठी नक्की अप्लाय करा. शेवटची तारीख आहे 27/11/2021. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आयकॉनिक मराठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.